किशोरीताई हळदणकराचे यादीन 8वी गोंय पावंड्या वयली बायला संगीत सर्त डिसेंबराचे 8 तारखेक सुरू जातली। फोंडेच्या राजीव गांधी कला मंदिरात 28 डिसेंबर मेरेन ही सर्त चलतली। विशेष म्हटल्यार मनशाचे वा जात धर्म पंथाचे विडंबन करपाक मेळचे ना अशी अट संस्थेन घातल्या। स्वर्गीय किशोरीताई हळदणकर स्मृती प्रित्यर्थ 8वी अखिल गोवा महिला संगीत नाट्य स्पर्धा दिनांक 8 डिसेंबर ते 28 डिसेंबर 2022 या दरम्यान घेतली जाईल। स्पर्धा आयोजनासंदर्भात काही ठळक मुद्दे असे आहेत। गोव्यातील कुठल्याही हौशी नाट्य संस्थेला या स्पर्धेत भाग घेता येईल। एका संस्थेला स्पर्धेत एकच प्रवेशिका दाखल करता येईल। कुठल्याही संस्थेला प्रयोगाच्या नावाखाली एकपात्री नाटक सादर करता येणार नाही। स्पर्धेत सादर करावयाचे नाटक कोकणी किंवा मराठी भाषेमधीलच असले पाहिजे। स्पर्धेतील नाट्यप्रयोग कालावधी कमीत कमी 2 तास 30 मिनिटे व जास्तीत जास्त 3 तास असला पाहिजे। यात 10 ते 15 मिनिटांच्या मध्यंतराचा समाविष्ट असेल। निर्धारित वेळेपेक्षा कमी अथवा जास्त वेळ घेणारे नाटक स्पर्धेतून बाद ठरवले जाईल। स्पर्धेतील नाट्यप्रयोगात रंगमंचावर काम करणाऱ्या सर्व कलाकार महिलाच असणे आवश्यक आहे। कोणत्याही पुरुष कलाकाराला त्यात भूमिका करता येणार नाही। नाटकातील सर्व भूमिका महिला कलाकारांनीच करणे आवश्यक आहे। यात पुरुष भूमिकांचाही समावेश असेल। पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक, प्रायोगिक यापैकी कुठल्याही प्रकारचे नाटक या स्पर्धेत सादर करण्यास मुभा आहे। एखाद्या संस्थेने खास स्पर्धेसाठी नवीन नाटक लिहून सादर केल्यास व अशा नाटकांची एकूण संख्या 3 किंवा अधिक असल्यास नाट्यलेखनासाठी प्रथम व द्वितीय अशी 2 बक्षिसे दिली जातील। स्पर्धक संस्थांना आपल्या प्रयोगातून कोणत्याही विशिष्ट व्यक्तीचे अथवा जात धर्म पंथाचे विडंबन करता येणार नाही। तशा प्रकारचा आक्षेप लिखित स्वरूपात कला मंदिराकडे आल्यास व चौकशीअंती त्यात तथ्य आढळून आल्यास ते नाटक स्पर्धेतून बाद ठरवले जाईल। एखाद्या संस्थेने कला मंदिराच्या गतवर्षीच्या स्पर्धेत सादर केलेले कोणतेही नाटक त्याच संस्थेला यंदाच्या स्पर्धेत सादर करता येणार नाही, तसे आढळल्यास त्या संस्थेला स्पर्धेतून बाद ठरवण्यात येईल। रंगमंचावरील भूमिका महिलापुरत्या मर्यादित असल्या तरी दिग्दर्शन, प्रकाश योजना, पार्श्वसंगीत, संगीत, नेपथ्य, वेशभूषा, रंगभूषा इत्यादी तांत्रिक बाबी महिला कलाकार तंत्रज्ञाबरोबरच पुरुष कलाकार तंत्रज्ञांनाही हाताळतात। 50,000 रुपये, तृतीय 40,000 रुपये आणि उत्तेजनार्थ बक्षिसे प्रथम 25,000, द्वितीय 20,000 रुपये व तृतीय 15,000 रुपये। सांघिक बक्षिसाव्यतिरिक्त वैयक्तिक बक्षिसेही देण्यात येतील। प्रवास खर्च म्हणून प्रत्येक संस्थेला 10,000 रुपये देण्यात येतील। बक्षीस पात्र न ठरलेल्या संस्थेस प्रत्येकी 5,000 रुपये प्रोत्साहनपर देण्यात येतील। वरील नियमावलीत कोणताही बदल किंवा फेरफार करण्याचा हक्क राजीव गांधी कला मंदिर आयोजन समितीने राखून ठेवला आहे। वरील नियम ज्यांना मान्य असतील अशा संस्थांनी विहित नमुन्यातील प्रवेशिका सविस्तर भरून दिनांक 4 नोव्हेंबर 2022 संध्याकाळी 4 वाजेपर्यंत राजीव गांधी कला मंदिर येथे पोचत्या करणे आवश्यक आहे। त्याच दिवशी संध्याकाळी 4:30 वाजता संस्था प्रतिनिधींच्या उपस्थितीत नाटक सादरीकरणाचा क्रम ठरवला जाईल। त्या दृष्टीने संस्थेच्या एखाद्या जबाबदार व्यक्तीने उपस्थित राहणे गरजेचे आहे। एखाद्या संस्थेचा प्रतिनिधी उपस्थित न राहिल्यास कला मंदिरातर्फे दिल्या जाणाऱ्या तारखेस त्या संस्थेला प्रयोग सादर करणे बंधनकारक राहील याची नोंद।